बहिणीची काळजी नाही काय नाही बहिणावर. अरे तर देवाचा एकांत झाले आपला कायदा चंदन झाले त्या सगळे माणसासून गेले. तकली दुखता काय रे एका नंदन नाही गेला एका नंदन ना गंध म्हणूया गंध. माझ्या बाबा बरा आला माझा कामाची झाला. थँक्यू. हा तर मंडळीनं आत्ता येईल गोव्यासून. बघूया रक्षाबंधन आज भाषा घेऊन जात आहे. खाऊ काय अडवून नाही तर बाजूक आता गरम गरम भजी गावतात ते खाऊ घेतले. पोरांका दूध हो हाडले त्या बॅगा दा दीदी भुकेली होत. दूध हाडलंय ना कलकलावा द्या. अरे त्या पोर रात्रीपासून मर 2:30 वाजता मरता पोर. बघ हे का कायला. अरे तर त्या काय बोलतो पण त्याचा जीव हा त्याच्या ती पोराय बहीण हरी तशी धर कोण शिल्पी सारखी तो शनी आणि तो बणी काय तो काय रे मानवांची नाव काय बणी अति व बियाणं ते घरात येणार नाही. किती आहे येणार नाही ती घरात ते बघ. हा तिथं रस्त्याला त्याका उकल सुटी सिटीचा खाऊला पोरा माझी जेवण नाही राहते येणार नाही. चल हात पायचं सगळं. भजी दे गे भजी 60 रुपयाची 60 रुपयाची. अजिबातच बघून घेऊ तयार नाही. तर मंडळीनं आत्ताच गोव्यासून येईल आहे आणि भाच्या वय झाली कांदा भजी. आणि सर आमच्या साडीकडे एक दुकान आहे हॉटेल आहे त्याच्यात आमच्या गरम गरम भजी गावतात. सकाळी चिंगम खाता वाईट तरी कॉमन सेन्स आहे. असे काय क्या असे का एकदम बोनावर बसू सुको. हां हे माझं फेवराईट कौशिव हे शेवचिवडो माझा फेवराईट खूप आवडता माका. लहानपणापासून मी इसरत शेवचिवडो खाऊ घेत आहे. भजी बघ झाली गलिडी घ्या घे. हे बघा पैसे द्यायला इतक्यात बघताला काय तर काय ताट घेऊन जाऊया अख्ख्या. करत तुझी असंच घरात चांगलं आजी म्हणा. हां दूध पितच ना. हो त्यांचं स्पेशल खाण हाडूचा लागता. कसला विस्कस कसला मांजरांचा खाण रे विस्कस. हां म्हणा ती बरी झाली ना. काय पण ते बनी बिनी हे बघ अख्खी बिशी दूध पितेले. हो एका बांडेवर होती दाखव दोन टाके त्याला तिको केवढा बघूया. बघ रे काय मस्त यो शांत ना. यो पण बरो बघो काय हाडल्या तुका भाकरी खाली थांब हात पाय धुतोय मी आली हात पाय धुवू ना. योजनेचे पैसे येले का आम्ही बघूच्यासाठी मी आणि बहीण त्या ठिकाणी इलेलो असो सोबत आमचा भाचो असा. बघूया खुश कितके आहे जागा पैसे गावतले म्हणा सांग. खुशी खुशी तुझी ते कितकी खुश पैसे गावतले म्हणून. तुका काहीतरी गावतला आहेस की पैसे गावले का. गावली तर लस्सी काय गावले तर नाही तर हे बाबा आता म्हणा नको गावतले म्हण. हा गावते चला गावा ना कसे बुक ब्लॉक झाला माझा. केवायसी काय पंबर सांगलो आणि फोटोही चाललो. शिरा पडो म्हणजे पैसे गाव नाही मूड घालून नाराज. जाऊया आता घरा गोगी. सिंधुदुर्ग बँकेत आम्ही येलो. ओके आईच्या पासबुकची एंट्री करू. अक्षय वगैरे बसलेले आहे सर.
बहुतेक गल्ले लाडका भाऊ विऊचे पैसे काढून गेलेले आहेत. तर सगळी कामं करून झाल्यानंतर आम्ही आता लस्सी खाऊ बाळकृष्ण कोल्ड्रिंक तळवड्यामध्ये. काय आता बोलले तरी दाखवू दे तू. चल फोड चल पटकन मग एक दे. बहिणी खर्चात घातलेलो आहे. म्हणजे घराकडे येलो पैसे फक्त आईचे दिलेले आहेत आणि बहिणीचे पैसे येऊन आहे. त्यामुळे एका साडीचा दुःखी हात मी बघू शकता. जरी पैसे नाही दिले असले तरी पण आम्ही त्याच्यापासून लस्सी खाली. आमची एंट्री आदले कितके एंट्री फिंट्री सगळा ओके. गॅसाची जमा काय झाला गॅसात गुरुवारा बुकिंग करू काय आता तुझे झाले आणि किती जमा आईचे बहिणीची काळजी नाही काय नाही बहिणावर या. अरे तर देवाचा एकांत झाले आपला काय चंदन झाले त्या सगळे माणसासून गेले देवा बाहेर तर भूल नाही गेली मी वाट बघतोय. तकली दुखता देवाची तकली दुखता काय रे एका हुंदन नाही गेला एका हुंदन ना गंध म्हणूया गंध माझे बाबा बरा आला माझा कामाची झाला माझा पैसे दिला देवा राजा माका पैसे दिले तुझ्या जीवात. हा थँक्यू. हा सगळ्यांनी केलं शिल्पा घ्या नको द्या तुझ्या पण थँक्यू आता 3 तास झाले धरायचं पुरे पुरे चंद गेली मी. पूजा कर तर पूजा कर. अगरबत्ती गेली अर्धी सारा घंटा दी गो किलो होती घंटा दी किती बघ घंटा घेऊन पूजा करते. आज काढू आहे ना जातले. तुका लाडका भाऊचं काय गावात ना लाडका भाऊचं उगुंदीचं लाडू गावलं बुवा बोललो बुंदीचं लाडू गावलं नाही तर खाऊचा बी काहीतरी असला तर गौरी खामकर यांच्याने आमका एक छोटासा गिफ्ट दिला. आत्ताच आम्ही फोडला आणि त्यामध्ये निघाला निरंजन. आशा होती वेगळी दाखवा रे निरंजन दाखवा. अलग निरंजन अलग निरंजन आशा होती वेगळी. निरंजन मस्त भारी खूप आवडला. थँक्यू सो मच. थँक्यू देव बरे करू. जरा बरंच नेटा नाही आवडता. हो भाज्याची आणि शेंग्याची गौरी येवत येतं येईल म्हणून सांग. हा आणि व्हिडिओ करून जाऊ दे का चांगल्या आणि उद्या येतो येऊन येऊ जा. हो संध्याकाळ पण येईल चोरी. वाडी उकळ त्याकडे किती खेळतले आणि किती आता तो नाही आता ना पाणी वाजे रोल आले माका
पाणी सोडूचा क्या वाडी उपार झालेलो मंडळी नो बाबांनी वाडी उपार ठेवलेली सगळ्यांका वाडी देवांका ठेवलेले आता वाडी ठेवच्या वाटी जातो आम्ही आजांका आजा पंजाक गेलो ऐक नाही आई छान करू ना माझा अजून हातडे फोन लायलो तर साधा सात केला आज मोठा तसा काय ना वाडी उपार आपला केला गणू माझा विचारता वाडी उपार करतात काय त्या बाबा माझ्या काय माहितीच नाही आता पुढे मेले काय मात्र कर पाणी मका घालू का होता गो ह्या तुझ्या ह्या का सुरंगी ह्या सुनांका तरी मिळाल्या पुढे फुला आमका काय दिसणार नाही दगला हा हो बरी मेहनत करू होई सुरंग ती बघूया मी मग त्या काळात आता ठेवलो वडिलांका आई वडिलांक ठेवलो आणि काही पितर गिफ्ट ह्याच्यात सामील होतात आणि आमका आशीर्वाद देतात ती सगळ्या नातवा वितवा त्यांच्या जीवावर आम्ही हे जगतो ह्या वाडी उकल ही पशु ते दोन्ही ही वाडी उचल तुझी कडले बोलायचा बालदीची कडा खाका घेतलो अशी सगळा करू आहे ती ये का ही पण उचल ये ही पण उचल ही पण उचल पहिल्यांदा ना स्वती आणि मी भांडू ती खाऊ भांडू फोटो इलो बाय ते खडे म्हणजे खा मारे ती भावाची जो झाला चालू बाया मजा बांधताना मग असं सेपरेट असा नाही ओळखता सुरुवाती ऐक बघितलं काय योग गावता करा थोड्यासून थोड्या मार्गावर रस्तो गेलो ना बाहेर पडलो पण भावाडो पडता जिल्पा करतो भारते का 2-3 किलोमीटर ना जवळ पडता कोंबडी आहे आमची मोठी गावला आपण दिला खरं होता त्या दिवशी कोंबडा गावला गेला 4 बाई ना कोंबडी दिली ना ते असं आमच्याकडे आहे कोंबडी बरोबर होय मा अंड्याची गावठी ना इथे मा गावठी म्हणजे कावेरी वेगळी अगोदर आमची जुनी गावठी होती ना हा सारख्याच आला फोटो मारता 2000 उठले म्हणजे परागी फोन केला यंदा राखी येऊन नाही त्यांचे काय मिळालं काय माहिती
तर मंडळीनं संध्याकाळचे आता 5 वाजले आहेत आणि रक्षाबंधन आमचा झाला दुपारी. आणि तुमका आधी पण एकदा मी कधीतरी बोललेलं आहे की बहिणींका आणि आवडणार नाही व्हिडिओ तरी पण काढूचा प्रयत्न केला आहे, पण मला थांबायला नाही आणि व्हिडिओमध्ये थंयसरच थांबवलं आहे. त्यामुळे रक्षाबंधनचो व्हिडिओ मला वाटणार नाही ह्याच्या पुढे सुद्धा टाकू गावात काय, पण बघूया. बहिणींका जर वाटला की बाबा आपण व्हिडिओमध्ये येऊया, आपण दिसावं येऊ, तर मग हे व्हिडिओमध्ये दिसतली. आणि मेन म्हणजे काय, लाईट नाही रक्षाबंधनच्या दिवशी, म्हणजे आता लाईट नाही, दुपारी होती. त्याका लागून सुद्धा मी काढून नाही तर कोणाला तरी गपचूप काढून भाची आणले, दोन्ही भाची आहे, भाचो, तिने बहिणी, भाऊजी. त्याच्यामुळे खूप मस्त वातावरण होता, पण लाईटिक लागान व्हिडिओ मला काढूक गावांक नाही. त्यामुळे आजचा जो व्हिडिओ हा तो सर मी थांबवतो आहे. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून नसतं सबस्क्राईब करा. धन्यवाद.